कागदांच्या घड्या घालून आपण समभुज, त्रिकोण, चौकोन, पंचकोन, षटकोन सहज करू शकतो. पण आज आपण अशी एक वेगळी ट्रिक शिकणार आहोत की ज्या ट्रिकच्या साहाय्याने तुम्हाला सारख्या बाजू असलेला कुठलाही बहुभुजाकृती बनवता येईल. उदाहरणार्थ, 7 बाजू असलेला सप्तकोन तुम्हाला बनवता येईल, 19 बाजू असलेला कोन बनवता येईल, किंवा अगदी 31 बाजू असलेली बहुभुजाकृती तुम्हाला सहज बनवता येईल. ते कसं आपण पाहूया. पॉलिगॉन फ्रॉम द कोन. सुरुवातीला असा एक गोल कापून घ्या. यासाठी जरा जाड कागद वापरा. आता या गोलाचे तुम्हाला एकूण 8 भाग करायचे आहेत. हे 2 भाग झाले, 4 भाग झाले. आता 8 भाग करण्यासाठी आणखी एक वेगळा पातळ कागद घ्या. पातळ कागद घडी घालायला सोपा आहे म्हणून तो आपण वापरलेला आहे. त्याचे 4 भाग झाले आणि आता त्या पातळ कागदाचे 8 भाग झाले. आता हा जो एक भाग जो बनलेला आहे 1/8, तो असा कापून घ्या. आता शिल्लक 7 भाग राहिले, ते तुम्ही असे आखून घ्या. हा जो गोल आहे त्याचे आता 7 भाग शिल्लक राहिलेले आहेत, कारण एक भाग आपण कापून वेगळा केलेला आहे. आता ही दोनही टोकं चिकटपट्टीने असे जोडून घ्या, म्हणजे तुम्हाला 7 भाग असलेला असा एक कोन मिळाला. त्या 7ही भागावरती अशा खुणा करून घ्या. अशा प्रकारे तुम्हाला अगदी 9 भाग, 15 भाग, 17 भाग, अगदी 31 भागापर्यंत असे भाग करून तुम्हाला 31 भुजा असलेल्या असा एक तुम्हाला पॉलिगॉन सहज बनवता येईल. या ठिकाणी आता आपण असा एक सप्तकोन किंवा 7 बाजू असलेला पॉलिगॉन बनवत आहोत. त्याचा जर तुम्ही कोन पाहिला तर तुम्हाला तो सहज मोजता येईल. तो साधारणतः 129 डिग्री आहे.